नमस्कार मित्रांनो, वेलकम टू द न्यू व्हिडिओ। दिवाळी जवळ येते तर आपण दिवाळीसाठी एक किल्ला बनवणार आहोत। असं काही ठरवलं नाही आहे की स्पेसिफिक असा किल्ला बनवायचा, बट जसं जमेल तसं आपण ट्राय करू। थर्मोकॉलचा वापर करतोय बेसला, जेणेकरून माती कमीत कमी लागेल आणि बेस पण स्ट्रॉंग राहील। आता पायथ्याशी असे बुरुज बनवत आहे, त्यावर आपल्याला मावळे ठेवता येतील। तोपर्यंत पूर्ण बेस सेट करत आहे ते पाहू। किल्ल्यावर चढायला पायऱ्या बनवणार आहोत। बनवताना सहजच बनवतोय। जेवढं अनरिअलिस्टिक राहील तेवढंच किल्ल्याची जास्त मजा येईल। आणि हा आपण आणखी एक बुरुज बनवत आहे, त्याला लागूनच या किल्ल्याच्या भिंती बनवत आहोत। आता करणार आहोत सर्वात आवडतं काम, म्हणजे किल्ल्याला कलर। साधारणतः पूर्ण किल्ला ब्लॅक कलरमध्ये असणार आहे आणि त्याच्यावर गोल्डन शेड्स असणार आहे। किल्ला तर बनला आहे, पण किल्ल्यामध्ये खरं प्राण येणं बाकी आहे। सर्व मावळे आणि महाराज यांना किल्ल्यावर बसवू।